नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये। आम्ही जातोय आज एन्जॉय करण्यासाठी। आमच्या गावापासून 3-4 किलोमीटरवर मस्त एक पाण्याचा झरणा आहे, तिथं आम्ही आज जातोय। तर तुम्हाला दाखवणार आहे की किती मस्त तो झरणा आहे। हे मागे अजून एक गाडी, सगळे मित्र जातोय फिरायला। किती मस्त वातावरण आहे। त्या वातावरण आमचा तिथं स्वयंपाक म्हणून खाण्याचा प्लॅन होता, पण जे बाकी काही 2-4 मित्र श्रावणमध्ये खात नाही, त्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आहे। तर फक्त करूया एन्जॉय। मित्रांनो, जस्ट आम्ही आता इथं पोहोचलोय। हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त असं पाणी वाहते। हा छोटासा झरणा आहे, खूप मस्त पाणी वाहतंय। हे बघा किती मस्त तिकडून पाणी येते, खूप मस्त पाणी आहे। मी दाखवणार आहे तुम्हाला इथं की इथं थोडं महादेवचं देऊळ पण आहे, म्हणून जे श्रावण महिन्यात असतं तिथं थोडं महत्त्व हे महत्त्व देतात। आणि दर पेक्षा यावर्षी पाऊस जास्त आहे, त्यामुळे खूप मस्त पाणी वाहत आहे। बघा इथं मंदिर आहे छोटंसं, तुम्हाला दाखवणार आहे मी। माझे जे बाकी मित्र ते यातून येत आहे। हे छोटंसं हनुमानचं मंदिर आहे, आणि खाली दुसरं देव आहे, आणि तिकडे आहे ना, तिकडे आहे महादेवचं मंदिर, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे। तिथं कुणीतरी एन्जॉयमेंटसाठी आलं, पाहू शकता। हे बघा, इथं कुणीतरी एन्जॉयमेंट करत आहे, दुसऱ्या गावचे मुलं आहे। त्याच्यामधून जो एक मित्र, तो तुम्ही ओळखला असेल त्याला, तो बघा सचिन आला आहे। हे बघा आले, बघा आमचे मित्र आले, मागून आली ही फटफटी, आत्ता आले मित्र। हा बघा, याला तो तुम्ही ओळखला असेल, सचिन, पण तो दुसऱ्या मुलांसोबत आलेला आहे आज। चला तरी आता मित्र म्हणताय की पहिले खाली जाऊन बघून घेऊ, मग त्यानंतर पुढचा एन्जॉयमेंट करणार आहोत। किती मस्त झरणा आहे।
हाय तर मित्रांनो सगळेजण खूप मजा करताय, एंटरटेनमेंट करताय. मी तुम्हाला दाखवणार आहे आता खाली धबधब्याच्या खाली काय आहे. हा जो छोटासा झरणा आहे म्हणजेच छोटासा जो धबधबा आहे त्याच्या खाली काय आहे तर तुम्हाला मी दाखवतो. चला तर बघूया. मित्रांनो पाहिला असेल तुम्ही आजचा आमचा व्लॉग एंड होतोय इथे. हा खूप असं एंटरटेनमेंट आम्ही इथं हा जो छोटासा झरणा होता इथं केलेलं आहे. आयुष्यामध्ये काही क्षण असतात जे तुम्हाला वैयक्तिक जीवनाच्या पलीकडे जगायचे असतात. म्हणजेच मित्रांसोबत आनंदी क्षण हे जे एक वेळेत येतात ते परत तुम्हाला कधीच आयुष्यात दिसणार नाही. म्हणून जो वेळ तुमच्या आयुष्यात चाललेला आहे त्या वेळेला पूर्णपणे एंटरटेनमेंट करण्याची संधी सोडू नका. कारण काम आणि वैयक्तिक आयुष्य याच्यात खूप डिस्टन्स असतं आणि ते डिस्टन्स आपल्याला मेजर करावं लागतं. ज्याने ते डिस्टन्स मेजर केलं त्यालाच खरंच जी खरोखर लाईफ आहे तो जगण्याचा आनंदाचा जो क्षण आहे तो माणूस सोडत नाही. म्हणून आयुष्यात कामच्या सोबत जे मित्रांसोबत घालवलेले क्षण आहेत ते सुद्धा सोडू नका. चल तर भेटूया याच मित्रांसोबत याच्यामध्ये पुढच्या एंटरटेनमेंट धमाल व्लॉगमध्ये. गुड बाय आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.
आहे.